नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत उपवासासाठी साबुदाण्याचे कुरकुरीत वडा बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। साबुदाणा वडे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी साबुदाणा, 4 बटाटे, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या। सर्वात आधी आपण साबुदाणा भिजवून घेऊया। साबुदाणा वडे बनवण्यासाठी आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे, त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक भांडा। आपण त्यामध्ये 2 वाट्या साबुदाणा टाकणार आहोत। 2 वाट्या साबुदाणा टाकूया। त्यानंतर आपण साबुदाणा भिजेल इतकं पाणी ठेवूया। हा साबुदाणा आपल्याला कमीत कमी 3 ते 4 तास चांगला भिजू द्यायचा आहे। आता यावरती आपण झाकण ठेवू। आपला साबुदाणा आता भिजून झालेला आहे। आपण बटाटेही आता उकडून घेणार आहोत। आपण बटाटे आता उकडून घेतलेले आहे। या बटाट्याचे आपण आता सर्व साल काढून घेऊया। एक एक करून आपण सर्व बटाट्याचे साल काढून घेणार आहोत। आपले सर्व बटाटे आता सोलून झालेले आहे। आता आपण या मिक्सरच्या भांड्यामधून ही मिरच्याही बारीक करून घेऊया। आपण मिरच्याही मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेल्या आहे। आता साबुदाणा, बटाटे, शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा हे सर्व मिश्रण आपण एकत्र करणार आहोत। साबुदाणा वड्याचं पीठ बनवण्यासाठी आपण आता एका मोठ्या भांड्यामध्ये प्रथम साबुदाणा टाकूया। मिक्सरमधून काढलेलं मिरचीचं ग्राइंड करून घेतलेली ही मिरची कूट टाकूया। 1 वाटी साबुदाणा, हे शेंगदाण्याचा कूट। यामध्ये हे सोललेले बटाटे आपण हे सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घेऊ। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू। उपवासाच्या दिवशी आपण साबुदाणा खिचडी तर बनवतो, परंतु एखाद्या वेळेस आपल्याला काहीतरी वेगळं करून खावंसं वाटलं तर आपण हे साबुदाणा वडे करू शकता आणि ते घरातील सर्वच खूप आवडीने खातात आणि ती खाण्याची मजा खूपच वेगळी असते। त्यामुळे आवडीने गृहिणी पण साबुदाणा वडे बनवतात। आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे। वड्यासाठी आपलं साबुदाण्याचं पीठ तयार करून झालेलं आहे। आता आपण पुढील प्रोसेस तयार करू, साबुदाणा वडे तयार करूया। वडे तळण्यासाठी आपण कढईत तेल ठेवलेलं आहे। ते तेल आता आपलं गरम झालं आहे। आता आपण वडे तयार करून घेऊया। आपण आता वडा थापून घेऊया। आपण एका प्लॅस्टिकच्या कागदावर हे वडे थापून घेणार आहोत। असेच सगळे वडे आपल्याला थापून घ्यायचे आहे। आता आपले वडे थापून झाले। आता आपण एक एक करून सर्व तळून घेऊ। तुम्ही पाहू शकता आपले वडे किती छान तळत आहे। आता हे आपण मंद आचेवर तळून घेणार आहोत। साबुदाणा वडे ही सर्वांनाच आवडतात, परंतु आता पावसाळा सुरू आहे, त्यामुळे पावसाळ्यामध्ये तळलेल्या वस्तू खाण्यास खूपच मजा येते। तेव्हा आता हे कुरकुरीत साबुदाणा वडे खाण्यात खूपच मजा येईल। तुम्ही पाहू शकता आपले वडे किती छान खरपूस तळून झालेले आहे। किती छान लालसर कलर पण आलेला आहे। आता हे वडे आपले पूर्णपणे तयार झालेले आहे। आपण हे काढू। असे सर्व वडे आता आपण तळून घेऊ। आपले साबुदाणा वडे तर तयार झालेलेच आहे, पण त्याबरोबर आता काहीतरी आपल्याला चटपटीत पाहिजे असतं। त्यासाठी आपण आता ही दह्याची चटणी बनवणार आहोत। त्यासाठी लागणार आहे आपल्याला 1 वाटी दही, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार थोडी साखर, 2-3 हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ। प्रथम आपण हे शेंगदाण्याचा कूट या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकूया। मिरच्या टाकूया, दही टाकूया, साखर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया। त्या भांड्यामधून हे सर्व ग्राइंड करून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामधून ग्राइंड करून घेतलं आहे। आता आपण याला फोडणी घालणार आहोत। आपण आता गॅसवर ठेवलेल्या कढईमध्ये थोडं तेल टाकू।
तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये जिरे टाकू. जे जिरे खात असतील त्यांनी जिरे टाकले तरी चालताना, खाणार उपासाला जिरे खात नसाल तर त्यांनी जिरे नाही टाकले तरी चालतील. आता याला आपण फोडणी घालू आणि थोडं मिक्सरचं भांडं धुवून घेईपुरतंच आपण त्यामध्ये पाणी टाकू. तुम्ही पाहू शकता आपली आता ही चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. ही तुम्ही वड्याबरोबर सर्व करू शकता. सध्या पावसाळा सुरू आहे आणि त्यातले त्यात आता श्रावण महिनाही जवळ येत आहे. या श्रावण महिना म्हटला की त्यात उपास तापास आलेच आणि या उपासासाठीच आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत साबुदाण्याचे कुरकुरीत वडे. आम्हाला विश्वास आहे कुरकुरीत साबुदाणा वडा बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.